Hello? Hello? Good morning. Good morning. Good morning, ma'am. Good morning. Present Ida. Hello? 101, 2, 102 present, ma'am. 3, 103 present, ma'am. 4, 5, 6, 6, 7, 107 present, ma'am. 8, 9, Present, ma'am. 10, Present, ma'am. 11, Present, ma'am. 12, Present, ma'am. 13, 13 present. 14, 14 present. 15, Present, ma'am. 16, 16 present. 17, 18 present, ma'am. 19, 19, 20, 20 present, ma'am. 21, 20 na? 21, 23 Present, ma'am. present, ma'am. ह्याला आवाज येत नाहीये का? Ma'am, 23 present. 23, 24, Present, ma'am. 25, Present, ma'am. 26, Present, ma'am. 28, 7, 27 present. 27, Present, ma'am. okay, 28, Present. Present, miss. 29, 29, 30, 30, 31, 31 present, ma'am. 32, 33, Present, ma'am. 34, 35, Present, ma'am. 36, 35 present, ma'am. 32 present, ma'am. 36, 36 present. 37, Present, miss. 38, 39, Present, ma'am. 40, Present, ma'am. 41, Present, ma'am. 42, 43, Present, ma'am. Present, ma'am. 44, Present, ma'am. 17 present. 17, okay.
37 present. 137. 32 present, ma'am. 34 present, ma'am. 5 present, ma'am. Ma'am, 122. 104 present. आवाज येत नाहीये मॅम तुमचा. नाही येतंय अजून. आता येतोय? हा येतोय. ओके. 5, 5 present, ma'am. 6, 19, 29, 30, झाले एवढेच. हॅलो, आवाज येतोय आता? हॅलो. हो येतोय. हा, येतोय ना? लास्ट लेक्चरला काय झालं आपलं? हॅलो. आवाज येतोय ना सगळ्यांना? लिमिट पॉइंट ऑफ अ सिक्वेन्स आणि थेरम झाला. थेरम झाला? हा. ओके. कोणता थेरम झाला? तो बॉल जनोचा. लिमिट थेरम, लिमिट पॉइंट म्हणजे सांगा मग. लिमिट पॉइंट ऑफ अ सिक्वेन्स. पीपीटी दिसते ना सगळ्यांना? हॅलो. हो दिसते. मग सांगा. लिमिट पॉइंट ऑफ अ सिक्वेन्स म्हणजे हॅलो. हॅलो. लिमिट पॉइंट ऑफ रियल सिक्वेन्स नंबर म्हणजे रियल सांगा. इज सेड टू बी. हॅलो, आवाज येत नाहीये. रियल नंबर रियल इज सेड टू बी लिमिट पॉइंट. आवाज ब्रेक होतोय मिस, काय ऐकू येत नाही. माझा पण आवाज ब्रेक होतोय. हॅलो. हॅलो. येतोय मिस आता आवाज. येतोय. ओके. बरं, लिमिट पॉइंट मीन्स सांगा मग. लिमिट पॉइंट ऑफ सिक्वेन्स मीन्स. हॅलो, आवाज येतोय ना सगळ्यांना? हो मिस. हा, सांगा आता. रियल नंबर रियल इज सेड टू बी लिमिट पॉइंट
If yes, if every NBD of L contains an infinitely number of members NBD of the NBD sequence, means hello. NBD means काय? neighborhood neighborhood of मग L. तिथं मग सांगताना नेबरहुड ऑफ सांगा ना. एनबीडी काय सांगताय? हा. ओके. आणि लास्ट थेरम कोणता होता? बॉल्झन वायस्टर्स थेरम. त्यातलं हे सेकंड एक्झाम्पल होतं ना मी लास्ट बघा हे सेकंड एक्झाम्पल एन इज इक्वल टू 1 2 1 4 6 1 6 हे हे जे एक्झाम्पल आहे हे काय आपलं बाउंडेड अबोय सॉरी बाउंडेड बिलो आहे. पण ह्या काय आपलं ही बॉल्झन वायस्टर्स थेरमचं ही काय स्टेटमेंट काय एव्हरी बाउंडेड सिक्वेन्स हॅज अ लिमिट पॉइंट. मग ह्याचा कॉन्व्हर्स प्रूव्ह होत नाही. हे एक्झाम्पल बघा आपल्या ह्या सिक्वेन्सचा लिमिट पॉइंट ही होतो कंटेन करतो लिमिट पॉइंट येतो पण आपला हा सिक्वेन्स बाउंडेड होतो का नाही. म्हणजे कॉन्व्हर्स आपल्या ह्या स्टेटमेंटचं कॉन्व्हर्स काय होतं प्रूव्ह होत नाही असं सांगायचं आहे. लिमिट म्हणजे काय एव्हरी बाउंडेड सिक्वेन्स हॅज अ लिमिट पॉइंट बट लिमिट पॉइंट त्या सिक्वेन्सचा येत असेल पण तो बाउंडेड सिक्वेन्स असू शकतो का नसतो. हे ह्या एक्झाम्पल वरून सांगायचं होतं. कॉन्व्हर्स प्रूव्ह होत नाही. हॅलो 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 आवाज येतोय ना? हो येतोय. हॅलो हो मिस. कॉन्व्हर्स ऑफ दिस थेरम इज नॉट अ ट्रू इन जनरल. समजलं का? मला हे सांगायचं होतं काल लास्ट एक्झाम्पल वरून लास्ट सिक्वेन्स वरून. ओके समजलं ना? हॅलो हॅलो हो मॅडम. ओके बघा नेक्स्ट आता थेरम बघा लिमिट an divided by bn is equal to limit of an divided by bn is equal to a divided by b. bn is not equal to 0 and b is not equal to 0. आपल्याकडे काय हे दोन सिक्वेन्स आहेत. त्या दोन सिक्वेन्सचा काय केलंय क्वेश्चन घेतलेला आहे त्याची लिमिट काढलीत म्हणजे आपण काय केलंय कॉन्व्हर्जन फाइंड केलंय. काय केलंय कॉन्व्हर्जन ऑफ सिक्वेन्स फाइंड केलेला आहे आणि त्यांचा क्वेश्चन हा येतो का असं हे चेक करायचं आपल्याला. काय करायचं लिमिट ऑफ दोन सिक्वेन्स आपल्याकडे दोन सिक्वेन्स कोणत्या एन आणि बीएन सिक्वेन्स आहेत त्याच्यात क्वेश्चन इक्वल टू आपल्या एन डिवायडेड बाय बीएन येतो का हे बघायचे. कॉन्व्हर्जन टू एन ए डिवायडेड बाय बी हा येतोय का चेक करायचं आपल्याला. मग प्रूफ मध्ये बघा आता प्रूफ सिन्स लिमिट बीएन इज इक्वल टू बी म्हणजे आपला कॉन्व्हर्जन पॉईंट काय आपला कॉन्व्हर्जन काय बीएन इज कॉन्व्हर्जन सिक्वेन्स बीएन इज कॉन्व्हर्जन टू काय बी इज नॉट इक्वल टू 0 असं सांगितलेलं आपण. फॉर एव्हरी इप्सिलॉन फॉर इप्सिलॉन इज ग्रेटर दॅन 0 असतो. देन आपण इथं काय घेतलंय 1 डिवायडेड बाय वन हाफ इंटू काय घेतलाय मॉड बी घेतलाय इज ग्रेटर दॅन 0 देअर एक्झिस्ट M3 म्हणजेच आपला तो पॉझिटिव्ह इंटिजर. आपण इथं M3 घेतलाय M3 आणि ते साठी M3 दॅट का घेतलं? ऍडजस्टमेंट साठी घेतलेला आहे आपण हा. पुढे आहेत ना अजून हे सॉल्व्ह करायचं ना आपल्याला. आपल्याला काय सॉल्व्ह करायचं एन डिवायडेड बाय बीएन इज इक्वल टू ए डिवायडेड बाय बी हे सॉल्व्ह करायचे. पुढे बघा ना तो कुठे युज केला जातो ते चेक बघा आता पुढं. मग M3 तो इंटिजर आहे. आपण M3 म्हणजे त्या ह्याच्यासाठी यम हा ही काय असतो आपला पॉझिटिव्ह इंटिजर असतो. मग आपण त्याला M3 म्हणू शकतो M1 म्हणू शकतो M2 म्हणू शकतो असं काय नाही. तिथे M3 का घेतलाय. ओके मॅम. आपला M3 हा काय आहे पॉझिटिव्ह इंटिजर आहे. आपण त्या नोटेशन मिस आवाज येत नाहीये. ला एक नाव दिलं M3 म्हणजे त्याला M आहे तो कोणत्या हॅलो हा मग आवाज नाही आला हॅलो काहीच. आता येतोय का? हा आता येतोय हॅलो पण मगाशी हा. नव्हता येत. आता येतोय हो. ओके बघा काय केलं आपण सो दॅट बाय डेफिनेशनला काय होतं मॉड बी एन मायनस बी इज लेस स्ट्रिक्टली लेस दॅन 1 डिवायडेड बाय 2 मॉड बी फॉर ऑल मॅम एन आवाज इज येत ग्रेटर नाही. दॅन ऑर इक्वल टू M3 हे आपल्या डेफिनेशन मध्ये दिलेलं आहे. आपण फक्त M3 हा घेतलाय पॉझिटिव्ह इंटिजर आपण असं लिहू शकतो ना. एक 2 मिनिट प्रॉब्लेम येते तरी मी व्हिडिओ ऑफ केले
एक 2 सेकंड. हॅलो, आता येतोय आवाज सगळ्यांना? हॅलो हो मिस. हॅलो, आता येतोय का व्यवस्थित सांगा हो. सगळ्यांना? ओके. बघा आता दॅट इज काय केलंय आपण मॉड बी मायनस मॉड bn इज ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू काय येतोय bn मायनस मॉड bn मायनस बी. आपण हे लिहू शकतो ना असं ह्याच्यावरून मॉड बी मायनस मॉड bn. हे जरी सिम्प्लिफाय केलं तरी हे येऊ शकतं आपलं bn मॉड bn मायनस बी इज स्ट्रिक्टली लेस देन आपण काय घेतलेलं आहे वन हाफ इज वन हाफ इंटू काय घेतलाय मॉड बी. देन मॉड बी मायनस mod bn is strictly less than 1 divided by 2 mod b. मग आपण काय केलंय इकडं 2 काय केलंय मल्टिप्लाय केलंय कोणत्या साईडला LHS ला. मग LHS ला 2 मल्टिप्लाय केल्यावर 2 इंटू मॉड बी मायनस 2 इंटू मॉड bn is strictly less than मॉड बी. देन आपण काय केलेलं आहे त्याच्यानंतर बी वन टू बी मधला 1b काय केलाय सबस्ट्रॅक्ट केलाय कोणत्या साईडला RHS साईडला. मग त्यामुळे इकडे काय झालं आपला 0 आला. मग मॉड बी मायनस टू मॉड bn इज स्ट्रिक्टली लेस दॅन 0. देन आपल्याला काय करायचं मग आपण ही केली काय केली दॅट इज bn इज स्ट्रिक्टली लेस दॅन मायनस टू bn काय केलं आपण RHS ला मग ही केला ऍड केला. इकडे काय आपलं सबस्ट्रॅक्शनचं साइन आहे त्यामुळे इकडे आल्यानंतर तो काय होणार पॉझिटिव्ह होणार. म्हणून मॉड बी स्ट्रिक्टली लेस दॅन टू मॉड bn. देन वन हाफ काय केला आपण सॉरी 2 काय केला इकडं मग इंटू आहे तो काय केला डिवाइडला गेला म्हणून वन हाफ bn इज स्ट्रिक्टली लेस दॅन मॉड bn. देन दॅट इज द 1 डिवायडेड बाय bn इज स्ट्रिक्टली लेस दॅन 1 डिवायडेड बाय 2 डिवायडेड बाय b. आपण काय केली 1 डिवायडेड बाय bn इज स्ट्रिक्टली लेस दॅन काय येतो आपला 2 डिवायडेड बाय मॉड b. हे आपण काढून घेतलं त्याला इक्वेशन काय केलं 2 पुट केलं. त्याच्यानंतर काय करायचं मग कन्सिडर आपलं काय हे करायचंय प्रूफ करायचंय लिमिट ऑफ आपण काय केलं आपल्याला डिवायडेड बी येतोय का हे चेक करायचे कन्वर्जन टू ए डिवायडेड बाय येतोय का हे चेक करायचे. मग ते आपल्याला बाय डेफिनेशन आपण असं पण लिहू शकतो ते एन डिवायडेड बाय bn इज मायनस ए डिवायडेड बाय बी. बाय डेफिनेशन आपली कन्वर्जनची काय आहे. हॅलो हॅलो आवाज येतो ना सगळ्यांना? हॅलो हो मिस. हा मग बाय डेफिनेशन आपण असं पण लिहू शकतो ना आपल्याला काय करायचं त्या लिमिटचं काय करणार कन्वर्जन काढायचं. लिमिट घेतल्या म्हणजे तो कन्वर्जंट आहे म्हणून आपण त्याच्यावरून काय लिहू शकतो मॉड एन डिवायडेड बाय bn मायनस ए डिवायडेड बाय बी इज इक्वल टू काय येते. मग आपण हे सॉल्व्ह करायचंय आपल्याला काय सॉल्व्ह करायचंय हा मॉड सॉल्व्ह करायचंय म्हणून आपल्याला काय येणार मग ए ए काय करणार बी काय करणार आपण an ला मल्टिप्लाय करणार आणि bn काय करणार ए ला मल्टिप्लाय करणार डिवायडेड बाय bn इंटू बी. देन आपण ऍडजस्टमेंट केली कशाची ए बी एक सबस्ट्रॅक्ट घेतला एक ऍड केला. त्याच्यानंतर आपण काय केला त्या टर्म मधून ह्या टर्म मधून काय केलं आपण बी कॉमन निघतोय मग बी कॉमन काढला ऍड प्लस ह्या लास्ट 2 टर्म मधून काय होतोय आपल्याला ए कॉमन निघतोय आपण तो कॉमन काढला. त्याच्यानंतर काय केलं आपण ऍडजस्टमेंट करून घेतली. काय ऍडजस्टमेंट केली आपल्याला काय पाहिजे मॉड bn मायनस बी याला पाहिजे म्हणजे आपला bn इज कन्वर्जन टू काय तो बी येतो. म्हणून आपण काय केलं bn काय घेतला पुढे घेतला म्हणून तो मायनस साइन काय झालं पुढे आलं. मग आपला ऍडजस्टमेंट झाली काय बी काय झाली बी इंटू an मायनस ए मायनस ए इंटू bn मायनस बी हे ऍडजस्टमेंट झाले डिवायडेड बाय bn इंटू बी. मग आपण काय केलं मॉड सेपरेट केले. मॉड सेपरेट केल्यावर काय आला बी इंटू काय आला सॉरी मॉड बी इंटू मॉड an मायनस ए डिवायडेड बाय मॉड bn मायनस bn इंटू बी प्लस an मॉड an इंटू मॉड bn मायनस मॉड bn मायनस बी डिवायडेड बाय मॉड bn इंटू मॉड बी. हे आपली काय झाली आपण काय केली ही टर्म होल
सेपरेट केली. आता इथं मायनसचं साईन होतं, इथं ऍडिशनचं साईन का झालं, कारण की मॉड्युलसच्या बाहेर आल्यानंतर हे काय होतं, साईन प्लस मध्ये होतं. मग त्याच्यानंतर काय झालं, आपण काय केलं, हे स्ट्रिक्टली लेस दॅन देन आपण काय करणार इथं, आता आपल्याला ऍडजस्टमेंट ही करायचं ना, आपण काय करणार आपण ही ऍड करणार, त्यामुळे आपण काय केलं, स्ट्रिक्टली ऑर लेस दॅन इक्वल टूचं साईन घेतलं, लेस दॅन ऑर इक्वल टूचं साईन घेतलं. मग त्याच्यासाठी आपण काय केलं, आता इथं बीएन काय झाली, सेम टर्म आली, तर मग गेट गेट काय झाली, आपली कॅन्सल झाली, गेट बीएनला हा काय झाला, कॅन्सल झाला. आणि ह्यामध्ये एन आपली ही टर्म काय आली, मग नेक्स्ट mod an minus a divided by bn mod bn plus an into mod an into mod bn minus b divided by mod bn into mod b. मग त्याच्यानंतर आपली आपण लास्ट ह्याला आता इथं आपण काय काढून घेतलंय, 1 डिवायडेड बाय bn स्ट्रिक्टली लेस दॅन काय काढलंय, 2 डिवायडेड बाय b. आपण ती व्हॅल्यू काय केली, इथं पुट केली. मग 1 डिवायडेड बाय bn इज इक्वल टू काय आहे आपल्या तिथं, 2 डिवायडेड बाय b. मग ते आपण काय केलं, इथं पुट केलं, 2 डिवायडेड बाय b मॉड b. मग आपली ही टर्म काय आली, 2 इंटू मॉड an मायनस a डिवायडेड बाय मॉड b प्लस इथं पण आपण काय पुट केलं, इथं आपला 1 डिवायडेड बाय bn ही एक टर्म आहे, म्हणून आपण इथं पण एक पुट केली, 1 डिवायडेड bn स्ट्रिक्टली लेस दॅन काय आपली 2 डिवायडेड बाय b. म्हणून आपला इथं बी बी इंटू काय झाला, स्क्वेअर झाला, म्हणून 2 डिवायडेड बाय बी स्क्वेअर इंटू a मॉड a इंटू मॉड bn मायनस b बाय इक्वेशन फर्स्ट. मग त्याच्यानंतर आपण काय केलं, सिन्स लिमिट an टेन्स टू an इक्वल टू a अँड लिमिट bn इक्वल टू b, देन आपण बाय डेफिनेशन काय केलं, ऍडजस्टमेंट परत एकदा काय घेतलं त्याचा कॉन्व्हर्जनला काय ही काय लिहितो बाय डेफिनेशन आपण, an मॉड an मायनस a इज स्ट्रिक्टली लेस दॅन इप्सिलॉन डिवायडेड बाय 4 ऑफ इंटू मॉड b फॉर ऑल n इज ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू काय घेतलाय आपण, m1 घेतलाय, अँड मॉड b n मायनस b इज स्ट्रिक्टली लेस दॅन epsilon divided by 4 b square divided by a for all n is greater than or equal to m. मग आपण काय करणार, दस फॉर मॅक्झिमम काय घेणार, त्यातला पॉझिटिव्ह इंटिजर घेणार एम, त्याला आपण काय केलं, एम ने नोट केलं. म्हणजे मग आपण काय करायचं, ह्या व्हॅल्यू काय करायच्या, आपण पुट करायच्या त्याच्यामध्ये इप्सिलॉनच्या. मग आता काय केलं, एन डिवायडेड बाय bn मायनस ए एन डिवायडेड बाय बी. आपली इथं लास्ट टर्म काय आलेली, 2 इंटू मॉड an मायनस बी डिवायडेड बाय मॉड बी प्लस 2 डिवायडेड बाय बी स्क्वेअर मॉड बी स्क्वेअर मॉड ए इंटू मॉड bn मायनस बी. देन आपण त्यात काय केली, मग आपल्या ह्या टर्म पुट केल्या. त्याच्यानंतर आपण काय लिहिलं, मग हे काय येते आपली ही टर्म, मॉड an डिवायडेड बाय bn मायनस a डिवायडेड b स्ट्रिक्टली लेस दॅन 2 डिवायडेड बाय मॉड b इप्सिलॉन डिवायडेड बाय 4 मॉड b प्लस 2 डिवायडेड बाय b स्क्वेअर मॉड a इंटू इप्सिलॉन डिवायडेड बाय 4 b स्क्वेअर डिवायडेड बाय a. मग आपली यातली बी बी गेट काय होतोय, कॅन्सल होतोय, आणि 2 डिवायडेड बाय 4 काय येतोय, 2 काय होतंय, मग 1 डिवायडेड बाय 2 येतोय, इंटू आपला इप्सिलॉन ऍज इट इज राहतोय, प्लस आपली ही टर्म पण काय येते, बी स्क्वेअर इंटू बी स्क्वेअर डिवायडेड हा बी स्क्वेअर काय होतं, गेट कॅन्सल होतोय, मायनस 1 मॉड ए काय गेट कॅन्सल होतोय, 2 डिवायडेड बाय 4 काय येतं आपलं 1/2 येतं. मग 1/2 इप्सिलॉन प्लस 1/2 इप्सिलॉन इज इक्वल टू काय होतो, 1 इप्सिलॉन येतो ना 1 इप्सिलॉन, हॅलो, 1/2 इप्सिलॉन प्लस 1/2 इप्सिलॉन इज इक्वल टू काय येतो, मग आपला इप्सिलॉन येतो. फॉर ऑल एन इज ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू एम. मग हेन्स आपल्या त्याच्यावरून काय प्रूफ होतं, लिमिट ऑफ एन टेन्स टू bn इज इक्वल टू आपला काय येतो, एन डिवायडेड बाय bn. म्हणजे एन इज कॉन्व्हर्जन टू bn केला, एन जर कॉन्व्हर्जन केला तर त्याचा ही काय येतोय, कॉन्व्हर्ज पण काय येतोय, ए येतोय, bn चा पण कॉन्व्हर्ज काय येतोय, 2 येतोय, बी येतोय. हॅलो हॅलो हॅलो, हा मॅम. हा समजलं का हे? हो समजलं.
आणि असं पण बघा एक्झाम्पल जरी घेतला आपण 2 सिक्वेन्स घेतले आणि ते 2 सिक्वेन्स जर डिवाइड क्वेश्चन मध्ये घेतले तर आपण जर लिमिट दिलं त्याला ब्रॅकेटच्या बाहेर तर ते लिमिट आपण आत काय करतो पुटच करतो ना. त्यामुळे जरी वरच्या सिक्वेन्स जरी आपण लिमिट पॉईंट काढलं आणि खालच्या सिक्वेन्स जरी लिमिट पॉईंट काढलं ज्या पॉईंटला कॉन्व्हर्ज होतं ते तसेच येतात ना क्वेश्चनला पुढं इज इक्वल टू. त्यामुळे ते आपलं बाय एक्झाम्पल पण प्रूफ करता येते. एकदा चेक करा बाय एक्झाम्पल. नेक्स्ट बघा थेरम लिमिट. नेक्स्ट थेरम काय इफ लिमिट एन इज इक्वल टू ए. आपल्याकडे काय काय दिलंय एक एन हा एक काय दिलाय सिक्वेन्स दिलाय त्याचं कॉन्व्हर्जन टू काय येतोय ए येतोय. अँड एन इज ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 0 फॉर ऑल एन देन ए इज ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 0. बघा आता आपला जर एन इज ग्रेटर दॅन 0 असेल तर काय असेल ए इज ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 0 असेल असं विचारलं हे केलेलं त्यांनी. मग प्रूफ मध्ये बघा लेट इफ म्हणजे काय सांगितलंय तुम्हाला कळालं का. तर बघा इथं काय सांगितलेलं एन हा जर ग्रेटर दॅन सॉरी आता पुढे बघा आता प्रूफ मध्ये बघा लेट आपण काय केलं हे कॉन्ट्रडिक्शन मेथडने प्रूफ केलेलं. लेट इफ पॉसिबल ए इज स्ट्रिक्टली लेस दॅन 0 देन सिन्स लिमिट एन is equal to a, therefore for given epsilon is greater than 0 there exists a positive integer m such that by definition काय होतं मग आपलं मॉड्युलस mod an minus a is strictly less than epsilon for all n is greater than or equal to m. देन आपण मॉड हा असा लिहू शकतो a minus epsilon is strictly less than an is strictly less than a plus epsilon for all n is greater than 0. Let us selected epsilon आपण काय सिलेक्ट केलाय -1 divided by 2 into a is greater than 0. आता इथं मायनस का घेतला तुम्हाला कळलं का. आपला इप्सिलॉन काय असतो स्ट्रिक्टली ग्रेटर दॅन 0 असतो ना. हॅलो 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 हो मॅम. हा मग आता इथं मायनस घेतलाय म्हणल्यानंतर कोणी विचारायला पाहिजे ना मायनस का घेतलाय. काय घेतला असेल मायनस सांगा बरं. हॅलो आपला इप्सिलॉन काय असतो ग्रेटर दॅन 0 असतो ना. मग मायनस घेतल्यानंतर तो ग्रेटर दॅन 0 होतोय का. हॅलो नाही. फास्ट होते का खूप. होय मॅम. होय. ओके स्लो करते. बरं बघा लेटेस्ट सिलेक्टेड आपण काय केलंय इप्सिलॉन इज इक्वल टू केलाय -1 डिवायडेड बाय 2 इंटू ए घेतलाय. तो काय असतो आपला इप्सिलॉन काय असतो आपला ग्रेटर दॅन 0 असतो. मग आपण इथं मायनस कसा घेतला असेल बिकॉज आपण इथं काय केलंय एची व्हॅल्यू मॅडम लेस दॅन 0. ए लेस दॅन किती लेस 0. दॅन काय सांगितले 0 सांगितलेले. त्यामुळे आपण जर ए इंटू मल्टिप्लाय केला तर ए आपला काय असणार आहे मायनसच असणार आहे. मग तो काय होतोय मायनस पॉझिटिव्ह मायनस काय व्हॅल्यू होतं मग हा इप्सिलॉन एप्सिलॉनची प्लस पॉझिटिव्ह. होतोय. म्हणून आपण काय घेतलंय -1/2 घेतलाय. 1/2 इंटू काय घेतलाय ए घेतलाय. समजलं ना. देअर एक्झिस्ट अ पॉझिटिव्ह इंटिजर m1 सच दॅट. मग काय केलं आपण पॉझिटिव्ह इंटिजर m1 सच दॅट. मग आपलं ही काय येणार मग इथं पण आपण डेफिनेशन यूज केले कारण की इप्सिलॉन काय केलं आपण -1 डिवायडेड बाय 2 इंटू ए हा सिलेक्ट केला. मग आपण इथं पॉझिटिव्ह इंटिजर m1 घेतलाय सच दॅट आपली डेफिनेशन काय येते an मायनस ए इज स्ट्रिक्टली लेस दॅन काय येतोय मग -1 डिवायडेड बाय 2 ए इंटू ए. मग त्याच्यानंतर आपली ऍडजस्टमेंट होते अशी की काय होते ए प्लस आपला काय आहे इप्सिलॉन काय आहे -1 डिवायडेड बाय 2 इंटू ए. मग तो इकडे गेल्यानंतर काय होतोय प्लस होतोय म्हणून ए प्लस ए 1 डिवायडेड बाय 2 इंटू ए इज स्ट्रिक्टली लेस दॅन ए एन इज स्ट्रिक्टली लेस दॅन ए -1 डिवायडेड बाय 2 इंटू ए. ही टर्म कळाली ना तुम्हाला. फॉर ऑल एन इज ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू एम. हॅलो मॅम परत एकदा सांग. अरे म्हणजे हे बघा ना इथं काय घेतोय आपण इथं काय येणार आपली इप्सिलॉन आपण काय घेतलाय -1 डिवायडेड बाय 2 घेतलाय. त्यामुळे इथं आपण जर पुट केला तर इथं बाय डेफिनेशन आपण काय करणार मॉड ए एन मायनस ए स्ट्रिक्टली लेस देन काय येणार -1 डिवायडेड बाय 2 इंटू ए. आणि आपण हे केल्यानंतर मॉड सॉल्व्ह केल्यानंतर काय होतं आपला अशी टर्म येते. मग तीच टर्म इथं लिहिलेली आहे आपण
फक्त मायनस असल्यामुळे हा काय होणार, इकडे टर्म काय होणार, पॉझिटिव्ह होणार, आणि इथं ए मायनस काय होणार, निगेटिव्ह होणार. हे सॉल्व्ह करा ना नोटबुक मध्ये. नोटबुक आहेत ना सगळ्यांकडे? मी ही हा डायरेक्ट समजलं टर्म मॅम. घेतलेली. समजलं ना? डायरेक्ट टर्म घेतलेली आहे. हॅलो, बाकीच्याला समजलं का? हो. बघा, implies that 3 divided by 2. मग इथं आपलं काय होतं, a plus 1 divided by 2 into a. हा आपला काय होतं, ऍड केल्यानंतर काय होतं, ह्याची ऍडिशन झाल्यानंतर काय होतं, 1/2 प्लस a केल्यानंतर काय होतं, 3/2 into a. येतोय ना? हॅलो हॅलो, हो मिस. 1 प्लस 1/2 केल्यानंतर काय होतं, 3/2 इंटू काय होतं, मग a येतोय. लेस दॅन, स्ट्रिक्टली लेस दॅन काय, an is strictly less than 1a मायनस काय केलं आपण, 1/2 a. मग तो 1 मधून 1/2 मायनस केल्यानंतर काय येतो, 1/2 येतो. म्हणून काय आलाय, a डिवायडेड बाय 2 फॉर ऑल n इज ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू m. देन a is strictly less than an. इथं आपलं काय आलं, a is strictly less than काय आलं, an आलाय. आलाय ना? For all n is greater than काय, for all n is greater than or equal to m, since a is a strictly less than 0, therefore it follows that n is strictly less than 0 for all n is greater than or equal to m. This is contradiction fact that n is greater than 0 for all n. समजलं का तुम्हाला? इथं हे आपलं काय होतं, कॉन्ट्राडिक्ट होतंय, कारण की आपण वर काय केलंय, इफ पॉसिबल काय केलेलं आहे, ए इज काय घेतलाय, स्ट्रिक्टली लेस दॅन काय घेतलाय, 0 घेतलाय. हॅलो हॅलो, आवाज येतो ना? हो मिस. समजलं का? ए इज आपण काय घेतलाय, स्ट्रिक्टली लेस दॅन 0 घेतलाय. पण जर आपल्याकडं काय म्हणतात त्याला, ए स्ट्रिक्टली लेस दॅन 0 घेऊन सुद्धा आपला काय येतोय, ए एन काय येतोय, स्ट्रिक्टली लेस दॅन काय येतोय, ए डिवायडेड बाय 2 येतोय. म्हणजे तो 0 पेक्षा मोठा आहे. ए हा स्ट्रिक्टली लेस दॅन असेल तर आपला एन पण काय असला पाहिजे, स्ट्रिक्टली लेस दॅन ऑर इक्वल टू काय असला पाहिजे, स्ट्रिक्टली लेस दॅन काय असला पाहिजे, 0 असला पाहिजे एन पण. पण आपला एन काय येतोय, स्ट्रिक्टली लेस दॅन ए डिवायडेड बाय 2 येतोय. म्हणजे आपला हा काय येतोय, 0 पेक्षा मोठा येतोय. म्हणून काय केलं आपण मग, the fact that n is greater than 0 for all n, therefore the supposition is wrong. म्हणजे आपण जे मांडलंय ते काय होतं, आपलं रॉंग होतंय. Hence a is not less than or equal to 0. This implies that a is greater than or equal to 0. Okay. हॅलो, आवाज येतो ना सगळ्यांना? हो मिस. हॅलो, ओके. येतोय मिस. समजलं ना? हे पण समजलं ना? हॅलो, बघा हो मिस. नेक्स्ट थेरम बघा. इफ an and bn हे आपल्याकडे काय, दोन सिक्वेन्स आहेत. इफ an and bn आर टू सिक्वेन्स सच दॅट, फर्स्ट काय कंडिशन, an is an is less than or equal to bn for all n, limit an is equal to a and limit bn is equal to b, then a is a less than or equal to b. मग आपण ही पण कॉन्ट्रडिक्शन मेथडनीच प्रूफ करणार आहे. लेट इफ पॉसिबल, हे थेरम होतात ना, पण हे थेरम कुठेतरी तुम्हाला उपयोगी पडतात. कुठं ज्यावेळेस एकदम एक्झाम्पल दिले जातात, सेटला नेटला ह्याला एक्झाम्पल असतात ना, ते डायरेक्ट बाय आपल्याकडे जे हे असतात, छोटे छोटे थेरम असतात, त्यांना डायरेक्ट आपण त्याचे आन्सर काढू शकतो. हे नुसतेच असे दिलेत म्हणून नसतात दिलेले. बघा, लेट इफ पॉसिबल a is greater than 0, a is greater than b. आता इथं पण काय, an is काय लेस दॅन ऑर इक्वल टू बी म्हटल्यानंतर आपला a is लेस दॅन ऑर इक्वल टू बी येतं, हे दाखवलेलं आहे. पण आपल्याला आता ही काय करायचंय, प्रूफ हे आहे का नाही हे चेक करण्यासाठी आपण कॉन्ट्रडिक्शन मेथडने घेतलेलं आहे. बघा, लेट इफ पॉसिबल a is greater than a strictly greater than b, let a minus b is equal to 3 epsilon, so that neighborhoods काय येतात मग, a minus epsilon, a plus epsilon, आणि काय होतं, b minus epsilon, b plus epsilon of a and b respectively are a disjoint. Disjoint म्हणजे काय सांगा मला? हॅलो हॅलो, A डिसजॉईंट झाले ना intersection आपल्याला? B is equal to 5.
इज इक्वल टू काय असतो 5 असतो. म्हणजे तो ए इंटरसेक्शन बी जर घेतला तर आपला तो काय असतो एम्प्टी सेट असतो. म्हणजे आता मला सांगा मग आपल्या इथं काय सांगितलेलं आहे मग ए मायनस बी आणि ए प्लस बी हा आपला काय घेतलाय ए सिक्वेन्स ऑफ ए साठी काय सिक्वेन्स ऑफ एन साठी काय आपला ओपन इंटरव्हल घेतलेला आहे आणि सिक्वेन्स बी साठी आपला हा बीएन साठी आपला एक ओपन इंटरव्हल घेतलाय. तो काय असला पाहिजे डिस्जॉईंट आहे असं आपण हे केलेलं आहे मानलेलं आहे. Since an and bn is convergent to a and b respectively, therefore corresponding the epsilon is greater than 0, there exists positive integer m1 and m2 respectively such that then मग त्याच्यावरून आपण असं लिहू शकतो ना an minus epsilon is strictly less than n is strictly less than a plus epsilon for all n is greater than or equal to m1 आणि bn minus epsilon is strictly less than bn is strictly less than b plus epsilon for all n is greater than or equal to m. Then let आपण काय करणार मग मॅक्झिमम सिलेक्ट केले काय आले मॅक्झिमम m is equal to maximum m1 m2. Therefore n belongs to काय केलं आपण ओपन इंटरवल त्या ओपन इंटरवल मध्ये आपण बाय आपल्या लिमिट पॉइंटची डेफिनेशन काय ते मग एन काय असला पाहिजे बिलॉंग्स टू तो हॅलो हॅलो आवाज येतो ना सगळ्यांना हा मिस. हॅलो हो येतोय. एन मायनस इप्सिलॉन ए प्लस इप्सिलॉन फॉर ऑल एन इज ग्रेटर दॅन एम अँड बीएन बिलॉंग्स टू बीएन मधले म्हणजे बीएन मधले असे पॉइंट की ते त्या ओपन इंटरव्हल मध्ये कंटेन केले पाहिजेत. कॉन्सिक्वेंटली बीएन इज स्ट्रिक्टली लेस दॅन एन. इथे येतोय ना हॅलो bn is strictly less than an for all n is greater than or equal to m, which is contradiction to fact an is strictly less than bn for all n. Hence our supposition is wrong. Therefore a is strictly less than b. Hello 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 हा मिस. आवाज येतोय ना सगळ्यांना. हो. मग आपला असं हे काय होतं आपण जे मानलंय ते काय होतं रॉंग होतंय म्हणून आपलं हे स्टेटमेंट काय आहे ट्रू होतंय. नेक्स्ट बघा आपण काय घ्यायचं आता लिमिट सुपिरियर आणि लिमिट इन्फिरियर. ह्याच्यासाठी ओपन बुक साठी मी ही दिलेला ना क्वेश्चन दिलेला एक्सप्लेन द लिमिट सुपिरियर आणि लिमिट इन्फिरियर. कुणाला आलेला तो मला हॅलो आला होता मिस. सांगू शकता का. हा मिस. हा सांगा बघू. लिमिट इन्फिरियर आणि सुपिरियर. काय लिमिट सुपिरियर म्हणजे काय लिमिट इन्फिरियर म्हणजे काय. सुपिरियर आधी सांगा. हॅलो हा सुपेरियरचं ना. हा सांगा. Let a n be a sequence of all real numbers which is bounded above. त्याच्यानंतर let b1 is equal to superior a1 comma a2 up to an plus 1 and b2 is equal to superior a2 comma a3 comma a4 up to so on आणि bn is equal to superior an comma an plus 1 comma an plus 2 up to so on. Then bn is defined which is monotonically decreasing. Then the limit point superior of an is denoted by limit वरती bar an or limit n tends to infinity superior an. एवढंच मिस. तुम्हाला जर एक्सप्लेन करायला सांगितलं तर तुम्ही असं एक्सप्लेन करणार का सेमिनारला. बी1 बी2 हे काय घेतलेत कळालं का तुम्हाला तुम्ही ज्यावेळेस म्हणजे हा क्वेश्चन सॉल्व्ह केला. बी1 बी2 बीएन हे काय घेतलेत कळालं का. हॅलो नाही हॅलो नाही कळालं नाही मग तुम्ही समजलं कसं मिस. घेतलं.
शोधलं का नाही तुम्ही फक्त डेफिनेशन सांगितली. आता हे बघा मी तर अँगल ब्रॅकेट घेतलेले आहे तिथं आपण कर्ली ब्रॅकेटच घेतो. हॅलो आवाज येतो ना सगळ्यांना? हो हॅलो मिस. इथं तुम्ही ह्याच्यामध्ये लिहिताना नोटबुक मध्ये कर्ली ब्रॅकेटच लिहा. इथं अँगल ब्रॅकेट घेतलेले आहेत मी बघा. चुकून नाही मी कॉपी पेस्ट केल्यामुळे असं झालेलं आहे. पण तुम्ही हे करा व्यवस्थित तेवढे नोटबुक मध्ये लिहिताना. आता बघा हे लिमिट सुपेरियर लिमिट इन्फेरियर आहेत का नाही ऍडव्हान्स अनालिसिस ऑफ सिक्वेन्सचे पॉईंट आहेत. लिमिट इन्फेरियर लिमिट सुपेरियर कॉची सिक्वेन्स हा पुढे आहे. आणि लिमिट सुपेरियर लिमिट इन्फेरियर जर माहित असलं तर आपण लगेच कॉन्व्हर्जन्स पॉईंट काढू शकतो. म्हणजे कॉन्व्हर्जन ऑफ अ सिक्वेन्स लिमिट इन्फेरियर लिमिट सुपेरियर वरून पण काढू शकतो. तर ते थोडंफार एक्सप्लेन करेन. आता आपल्याला आपण ही डेफिनेशन रीड करूया. डेफिनेशन ही काय आपली लिमिट सुपेरियर मीन्स काय लेट सिक्वेन्स an be a sequence of a real number which is a bounded above define b1 is equal to supremum of a1 a2 up to so on an plus 1 up to so on. Next b2 is equal to supremum of a2 a3 a4 bn is equal to dash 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 bn is equal to supremum of an plus 1 an plus 2 up to so on. Then bn is a bn is a defined which is a monotonically decreasing म्हणजे काय तो आपला नॉन काय तो हॅलो मोनोटॉनिकली डिक्रीजिंग म्हणजे आपला तो सिक्वेन्स काय असतो नो हॅलो इन्क्रीजिंग. नॉन इन्क्रीजिंग सिक्वेन्स असतो. नॉन इन्क्रीजिंग then limit superior of an is a bounded it is denoted by limit superior of an or limit n tends to infinity superior of supremum of an. इथं काय SUP म्हणजे काय आपला सुप्रीमम असतो. काय असतो SUP म्हणजे supremum of an and is defined as the infimum of a b1 b2 b3 if जर आपल्याकडे सिक्वेन्स an is नॉट बाउंडेड म्हणजे तो सिक्वेन्स जर बाउंडेड नसेल तर तो काय असतो आपला हॅलो तो सिक्वेन्स जर बाउंडेड नसेल तर तो काय असतो आपला बाउंडेड बिलो असतो. मग an is not a bounded sequence bounded above sequence then limit superior of an is defined as a superior of limit superior of an is equal to limit n tends to infinity supremum of an is equal to प्लस इन्फिनिटी. हे आपलं डायरेक्ट डिफाईन होतं. मग आता बघा आपल्याकडे काय केलेलं आहे एक एन एक सिक्वेन्स घेतला आहे तो विच इज काय सांगितलं आपण नॉट अ विच इज अ बाउंडेड सिक्वेन्स. मग आपण काय करायचं डिफाईन आपण हे काय घेतलं B1 B2 B अप टू सॉन BN हे काय घेतलेलं आपण सिक्वेन्स डिफाईन केलेले आहेत. मग त्यात सिक्वेन्स आपण काय घेतलंय सुप्रीमम. फर्स्ट काय केला B1 हा एक सिक्वेन्स डिफाईन केला त्याचा आपण काय केलं सुप्रीमम घेतलाय. मग हा सिक्वेन्स मधला ह्या सिक्वेन्स मधला A1 A2 अप टू सॉन ह्या सिक्वेन्स मधला आपण काय घेणार सुप्रीमम पॉईंट घेणार तो काय आपला येतो इज इक्वल टू B1 येतो. म्हणजे आपला सुप्रीमम ऑफ A1 A2 A3 मधला जर सुप्रीमम A1 आला मग तो आपण काय करणार इक्वल टू इथं लिहिणार. मग तो काय येतो B1 इज इक्वल टू आपला काय येतो A1. म्हणजे समजलं का तुम्हाला B1 हा आपण काय घेतलं B1 B2 B3 BN अप टू सॉन BN हे काय घेतलेलं आपण सिक्वेन्स घेतलेला आहे आणि त्या सिक्वेन्सचा काय घ्यायचे सुप्रीमम घ्यायचे. मग फर्स्ट B1 चा सुप्रीमम घेतला तो इक्वल टू A आला B2 चा सुप्रीमम घ्यायचा. म्हणजे आपला ह्या पॉइंट मधले सुप्रीमम म्हणजे सांगा मला आता म्हणजे हॅलो सुप्रीमम म्हणजे काय असतो आपला लोएस्ट अप्पर बाउंड. लोएस्ट अप्पर बाउंड. ओके लिस्ट अप्पर बाउंड ना लोएस्ट लिस्ट. बरं बघा आता लिस्ट अप्पर बाउंड. मग आता आपला काय आपण काय करायचं ह्याच्यातून काय करायचं लिस्ट अप्पर बाउंड काय आपण सिलेक्ट करणार. B2 मधला आपण काय करणार लिस्ट अप्पर बाउंड सिलेक्ट करणार तो इक्वल टू काय लिहिणार 0 लिहिणार आणि सॉरी इक्वल टू काय असेल तो लिहायचा. आपण फर्स्ट B1 ही काय घेतलंय आपण A1 A2 A3 अप टू सॉन आणि सेकंड B2 सिलेक्ट करताना काय करायचं आपण A1 काय करायचा कट करायचा त्याच्या पुढचा सिक्वेन्स घ्यायचा. मग तो सिक्वेन्स काय तो A2 A3 A4 अप टू सॉन. नेक्स्ट नंतर आपण B3 घेतला B3 घेतला तर काय ना सुप्रीमम ऑफ काय ना A3 A4 A5 A6 अप टू सॉन. तसंच आपण BN काय घेणार BN सुप्रीमम ऑफ AN AN plus 1 AN plus 2 up to so on.
देन Bn इज डिफाइंड विच इज अ मोनोटॉनिकली डिक्रीजिंग सिक्वेन्स. हा काय होणार आपला मोनोटॉनिकली डिक्रीजिंग सिक्वेन्स होणार, कारण की आपण काय करतोय यातला काय करतोय लिस्ट अप्पर बाउंड सिलेक्ट करतोय. मग आपला हा काय होतोय मोनोटॉनिकली डिक्रीजिंग सिक्वेन्स होते. बाय आपण हे ना बघूया एक्झाम्पलने बघूया कसं कसं येते ते मोनोटॉनिकली डिक्रीजिंग सिक्वेन्स. देन लिमिट सुपिरियर ऑफ एन इज विच इज इज डिनोटेड बाय काय तो लिमिट रेस्ट आपण काय करतो बार देतो किंवा लिमिट एन टेन्स टू इन्फिनिटी SUP एन असंही लिहितो. समजलं का लिमिट काय पण ह्याला काय म्हणतो आपण लिमिट रेस्ट टू बारला काय म्हणतो लिमिट सुपिरियर ऑफ एन और लिमिट एन टेन्स टू इन्फिनिटी सुप एन असं पण म्हणतो किंवा सुप्रीम ऑफ एन इज अँड इज डिफाइंड ॲज. मग आपण आता हा सिक्वेन्स घेतलाय कोणता B1 B2 अप टू सॉन BN हे जे हे केलं आपण काय घेतलं सिक्वेन्स फाइंड करून काय केलं त्यातले सुप्रीमम पॉईंट घेतात. त्याचा आपण काय करायचंय सिक्वेन्स घ्यायचा. तो काय येणार आपला B1 B2 B3 B4 अप टू सॉन. आणि त्या सिक्वेन्सचा आपण काय करायचं इन्फिमम डिफाईन करायचे. तो जो इन्फिमम पॉईंट येईल तो आपला काय असतो सुपिरियर पॉईंट असतो. लिमिट ऑफ सुपिरियर म्हणजे तो आपला काय असतो सुपिरियर लिमिट पॉईंट असतो. समजलं का. आणि जर आपल्याकडं तो सिक्वेन्स बाउंडेड नसेल तर आपण त्या सिक्वेन्स डायरेक्ट डिफाईन करू शकतो कशाने लिमिट सुपिरियर ऑफ एन इज इक्वल टू लिमिट एन टेन्स टू इन्फिनिटी सुप्रीमम ऑफ एन इज इक्वल टू प्लस इन्फिनिटी. आता बघा आपण एक एक्झाम्पल बघूया एक्झाम्पल वरून समजेल तुम्हाला. आता काय फर्स्ट एक्झाम्पल बघा लेट एन इज सिक्वेन्स एन इज इक्वल टू सिक्वेन्स काय घेतलाय एन घेतलाय सिन्स हा बाउंडेड अबो सिक्वेन्स आहे का. इट इज नॉट अ बाउंडेड अबो सिक्वेन्स. नाहीये. हा आपला सिक्वेन्स काय तर बाउंडेड बिलो सिक्वेन्स येतो. आपला सिक्वेन्स काय तो एन इज इक्वल टू हॅलो आपला 1 सिक्वेन्स 2 काय तो 3 एन 4 इज अप टू इक्वल सो ऑन. 1 2 3 4 अप टू सॉन येतोय. म्हणून आपण डायरेक्ट बाय नोट ही नोट काय दिलेली आहे त्याच्यावरून आपण डायरेक्ट लिहू शकतो देअर फॉर लिमिट सुप्रीमम ऑफ एन इज इक्वल टू प्लस इन्फिनिटी. आणि हे येते का एकदा चेक करा. जरी आपण फर्स्ट काय करणार B1 इज इक्वल टू काय सुप्रीमम ऑफ A1 A2 A3 म्हणजे 1 2 3 4 अप टू सॉन असं जर हे घेतला सिक्वेन्स घेतला तर तो त्यातला आपण सुप्रीमम काढणार आहे. मग सुप्रीमम काय येणार आपला त्यातला B1 मधला 1 2 3 4 अप टू सॉन मधला सुप्रीमम काय येतोय इन्फिनिटी येते ना प्लस इन्फिनिटी. हॅलो हा प्लस इन्फिनिटी येते ना. मग तसंच B2 काय करणार आपण मग B2 इज इक्वल टू काय येणार 2 3 4 5 6 अप टू सॉन. मग त्यातला जरी सुप्रीमम काढला तरी तो काय येतोय प्लस इन्फिनिटी येतोय. नेक्स्ट B3 जरी काढला B3 इज इक्वल टू काय येणार 3 4 5 6 अप टू सॉन इक्वल टू काय येणार मग आपले सुप्रीमम ऑफ काय येणार बी काय येणार 3 4 5 त्यातलं सुप्रीमम काय येणार प्लस इन्फिनिटी. आणि त्या B1 B2 B3 चा आपण काय करणार आहे B1 B2 B3 अप टू सॉन त्या सिक्वेन्सचा आपण काय काढणार आहे इन्फिमम काढणार आहे. जर प्लस इन्फिनिटी प्लस इन्फिनिटी प्लस इन्फिनिटीचा जर इन्फिमम काढला इन्फिमम म्हणजे काय असतो आपला हॅलो इन्फिमम म्हणजे काय असतो मग ग्रेटेस्ट लोअर हॅलो बाउंड. ग्रेटेस्ट लोअर बॉन्ड. लोअर मग तो बाउंड. आपला काय येतोय प्लस इन्फिनिटीच येतोय. म्हणून आपला हा सिक्वेन्स काय लिमिट सुपिरियर काय येते आपलं प्लस इन्फिनिटी येते. तसं तर नेक्स्ट एक्झाम्पल बघा. नेक्स्ट एक्झाम्पल होईल का घेऊ का बरं घेते एवढा मग त्याच्यानंतर पुढचे मग आपण उद्या घेऊया नेक्स्ट लेक्चरला घेऊया. बघा लेट सिक्वेन्स ऑफ एन इज इक्वल टू सिक्वेन्स काय -1 आहे. हा बाउंडेड सिक्वेन्स बाउंडेड अबो सिक्वेन्स आहे का हॅलो बाउंडेड अबो का बाउंडेड बिलो सिक्वेन्स आहे. आपला सिक्वेन्स काय येतोय एन इज बाउंडेड इक्वल टू अबाव. -n एन इज इक्वल टू -1 -n हा सिक्वेन्स काय येतोय आपला -1 काय येतोय सिक्वेन्स काय येतोय हॅलो -1 -2 -3 अप टू सो ऑन. अप टू सॉन हा आपल्याला सिक्वेन्स येतोय. मग हा काय क्लिअरली आपल्याला माहिती आहे हा बाउंडेड अबो सिक्वेन्स आहे. वी हॅव आता आपल्याला बाय डेफिनेशन आपल्याला काय करायचंय डिफाईन काय करायचं B1 B2 B3 हे आपल्याला डिफाईन करायचं. मग आता काय केलं आपण B1 इज इक्वल टू काय घ्यायचं आपला सुप्रीमम ऑफ आपला सिक्वेन्स काय येतोय -1 -2 -3 -4 अप टू सॉन. मग ह्याच्यामधला जर सुप्रीमम काढला तर आपला काय येतोय -1 सुप्रीमम म्हणजे काय ग्रेटेस्ट हॅलो
हॅलो, ग्रेटेस्ट येतो का लिस्ट येतो? लिस्ट लिस्ट अप्पर बाउंड. जे आहे लिस्ट आहे ना, जागा आहे का झोपलाय तुम्ही सगळे? ग्रेटेस्ट म्हणते तरी कोणीही काय बोललं नाही. हॅलो हॅलो, आवाज येतो ना सगळ्यांना? हो हो मिस येतोय. मला वाटलं झोपल्यात सगळे. बघा, मग लिस्ट अप्पर बाउंड काय येतो आपला मग ह्यातला? -1, -2, -3 अप टू सॉन मधला लिस्ट अप्पर बाउंड काय येतो आपला? काय येतो लिस्ट अप्पर बाउंड? -1. दिलेला तरी पण सांगना झाल्यात कोण. काय येतोय? -1 येतोय. नेक्स्ट आपण काय करणार? फर्स्ट टर्म काय करतो आपण? कट करतो आणि त्याच्या पुढे काय करतो? B2 पासून नेक्स्ट टर्म घेतो. मग B2 पासून काय घेतो? B2 इज इक्वल टू A2 पासून नेक्स्ट टर्म घेतो. मग B2 इज इक्वल टू काय घेतो आपण? सुप्रीमम ऑफ -2, -3, -4 अप टू सॉन. ह्यातली सुप्रीमम टर्म काय येणार? मग लिस्ट अप्पर बाउंड काय येतोय? -2 येतोय. त्याच्यानंतर अप टू सॉन Bn इज इक्वल टू काय घेतोय? अप टू सॉन काय? Bn इज सुप्रीमम ऑफ Bn इज इक्वल टू काय? -n -n+1. आपण जरी हा सॉल्व्ह केला तरी काय येणार? असं जाणार -n -n+1 -n+2 अप टू सॉन. आपण जर ह्याचा सुप्रीमम घेतला तर काय येतोय? -n येतोय. म्हणजेच आपला काय येणार? तिथे जी टर्म पुट करू आपण ती येणार. मग फॉर नाव इन्फिमम, आता आपल्याला काय करायचं? डिफाईन काय करायला सांगितलेलं त्यांनी? तो जो सिक्वेन्स आलाय कोणता? B1 B2 B3 B1 B2 B3 B4, म्हणजे आपले जे सुप्रीमम घेऊन जे सिक्वेन्स येतोय तो त्याचं काय काढायचं? आपल्याला इन्फिमम काढायचंय. म्हणून आपल्याला नाव इन्फिमम B1 B2 B3 अप टू सॉन इज इक्वल टू काय येतोय मग इन्फिमम? -1 -2 -n. इन्फिमम म्हणजे काय आपला ग्रेटेस्ट काय तो? ग्रेटेस्ट लोअर बाउंड. लोअर बाउंड. मग तो ग्रेटेस्ट लोअर बाउंड काय येतोय? -∞ येतो. तो एकदम स्मॉल पॉईंट आहे. म्हणून काय येतो आपण? -∞. म्हणजे लिमिट देअर फॉर सुपिरियर ऑफ लिमिट सुपिरियर काय म्हणतात त्याला? लिमिट सुपिरियर ऑफ n इज इक्वल टू -∞. समजलं का तुम्हाला लिमिट सुपिरियर कसं काढतात? कन्फ्युज होऊ नका इन्फिमम आणि सुप्रीमम मध्ये. हॅलो हॅलो, आवाज येतो ना सगळ्यांना? हो मिस. हो मी शिकतोय. समजलं का हे? लिमिट हो सुपिरियर समजलं. कसं काढतात? इन्फिमम इन्फिमम कसं काढतात? सॉरी, सुपिरियर लिमिट सुपिरियर कसं काढतात? लिमिट इन्फिरियर नेक्स्ट लेक्चरला घेऊया आपण, आणि अजून ह्यातलं एक्झाम्पल घेऊया आणि मी अजून एक्झाम्पल पण सॉल्व्ह करायला देणार आहे तुम्हाला. हॅलो हॅलो, बोला ना काहीतरी. आवाज येतोय ना सगळ्यांना? का आवाज नाही येते कुणालाच? हो येतोय मिस. येतं ना. येतोय. समजलं का? हो समजलं. नेक्स्ट एक्झाम्पल बघा. लेट n इज इक्वल टू काय घेतलंय? -1⁻n इंटू n. हा सिक्वेन्स काय येतोय मला सांगा आता? सिक्वेन्स सांगा आधी. हॅलो हॅलो -1 1 -1 1. -1 येतोय का? चेक करा. इंटू n मायनस आहे काय आहे? -1 2 -1 -3 इंटू 4. काय काय काय? सिक्वेन्स सांगा. सिक्वेन्स काय मायनस तो? -1 प्लस -n. अरे n च्या जागेवर 1 2 ठेवा ना, असं का करताय तुम्ही? -1 -1 -1. हा, मग हा सिक्वेन्स बाउंडेड अबो का बाउंडेड बिलो आहे? का आहे का? इथं आपल्याला काय करायचंय? प्रूफ करायचं. मग हे काय बाउंडेड, म्हणजे तो बाउंडेड बिलो पण बाउंडेड आहे, बिलो. बाउंडेड अबो पण आहे. हे आपल्या बिलो कसा येतोय? नाही बाउंड नाहीये तो. मी आवाज नाही. बाउंड नाही असतो सिक्वेन्स, कुठेच बाउंड होत नाहीये ना. -1 -3 -6 सॉरी -5 येतात ना ऑड नंबर निगेटिव्ह साईडला. हॅलो, हो मॅम. हो आणि इव्हन नंबर पॉझिटिव्ह साईड. मग हा बाउंड होतोय का सिक्वेन्स? नाही होतोय बाउंड सिक्वेन्स. मग काय करायचं आपल्याला? लिमिट
काढायचे, लिमिट सुपेरियर काढायचे. मग आपण काय करणार, फर्स्ट काय करणार, B1 B2 B3 अप टू सॉन BN पर्यंत काय करणार, फाइंड करणार. मग ते काय येतात आपले, B1 इज इक्वल टू सुप्रीमम ऑफ काय येणार आपला, नोटबुक आहे ना सगळ्यांकडं? हॅलो हॅलो. हो मिस आहे. पहिल्या एक्झाम्पल प्रमाणे सगळं व्यवस्थित लिहा. तर मला सांगा सेट काय काय येतं. B1 इज इक्वल टू काय येतोय मग, सुप्रीमम ऑफ काय येणार आपला, सिक्वेन्स काय आपला, -1 2 -3 4 असा सिक्वेन्स आहे ना, -5 हो. टू सॉन हा आपला सिक्वेन्स आहे. त्यातला आपण सुप्रीमम काढला, तर त्यातला सुप्रीमम काय येतो आपला, सुप्रीमम पॉइंट काय येतो आपला, सगळ्यात -1. मोठ्यात मोठा पॉइंट काय ना, इन्फिनिटी. अरे सगळ्यात मोठ्यात मोठा हा पॉइंट काय ना, इन्फिनिटी. लिस्ट अपर बाउंड इन्फिनिटी. प्लस इन्फिनिटी येते. मग ते इज इक्वल टू B1 इज इक्वल टू काय येतो आपला, प्लस इन्फिनिटी येतोय ना. हो येतोय. होय. हा. नेक्स्ट B2 इज इक्वल टू सुप्रीमम ऑफ आपले सिक्वेन्स काय ना, सुप्रीमम ऑफ सिक्वेन्स काय येतो आपला, 2 -3 4 -5 अप टू सॉन. त्याचा जर आपण सुप्रीमम काढला तर तो काय येतोय, त्या प्लस सिक्वेन्सचा इन्फिनिटी. सुप्रीमम काय, प्लस इन्फिनिटी येतोय. अप टू सॉन जरी आपण किती पण सिक्वेन्स घेतले त्याचा जर सुप्रीमम काढला तर तो आपला काय येणार आहे, प्लस इन्फिनिटी येणार आहे. मग त्याचा आपण काय काढायचं, तर परत नेक्स्ट स्टेपला काय करतो आपण, इन्फिमम काढतो. मग इन्फिमम ऑफ B1 B2 B3 इज इक्वल, हॅलो हॅलो, आवाज येत नाहीये का? हा आवाज येत हॅलो, आहे. येतोय मिस. हा हॅलो, आवाज येत नाहीये. हा आता येतोय ना. हो हॅलो, येतोय. आता येतोय का आवाज सगळ्यांना? हा, मग आपला काय येतोय, इन्फिमम ऑफ B1 B2 B3 अप टू सॉन प्लस इन्फिनिटी. प्लस इन्फिनिटी येतोय. म्हणून देअर फॉर सुप्रीमम ऑफ AN इज इक्वल टू काय येतोय, प्लस इन्फिनिटी येतोय ना. हो मॅम. हॅलो, समजलं का? नेक्स्ट एक्झाम्पल पुढचे ते मी उद्या घेते. आज एवढंच, आजचं समजलं ना सगळ्यांना. नेक्स्ट लेक्चरला घेईन उद्या, ना नेक्स्ट लेक्चरला घेईन. समजलं का आजचं, आजचे पॉईंट समजले ना हो सगळ्यांना. समजलं. हॅलो हॅलो. हो, हा बोला. हॅलो. हॅलो. हा बोला की. हा मिस, आत्ताच्या एक्झाम्पल मध्ये आपण B1 B2 च्या व्हॅल्यू काढल्या का नाही. हम्म, बोला ना. त्याच्यामध्ये व्हॅल्यू -1 2 -3 येतात ना. मग मायनस आणि प्लस या दोन्ही व्हॅल्यू येतात. मग त्याची सुप्रीमम व्हॅल्यू प्लस इन्फिनिटी कसं, मायनस इन्फिनिटी पण येऊ अरे शकते ना. बघा ना, अरे मायनस इन्फिनिटी सुप्रीमम व्हॅल्यू कशी ती मायनस, मिस आवाजच इन्फिनिटी तर नाहीये. सगळ्यात छोटी व्हॅल्यू आहे. आता काय करताय, -2 पेक्षा -1 मोठा असतो का -2 मोठा असतो? 2 पेक्षा -1 मोठा असतो की -2 मोठा असतो? समजलं का मी काय विचारते? -1. हा. -1 मोठा असतो ना. मग ऑब्विसली प्लस इन्फिनिटी सुप्रीमम येणार ना, लिस्ट अप्पर बाउंड हा येणार ना. समजलं मिस. रिअल हा रिअल समजलं. लाईन टाका ना. आणि आणि तुम्ही असं कसं विचारू शकता, कारण की मायनस इन्फिनिटी कुठे येते. हा मिस, ते कन्फ्युजन झालं समजलं जरा का? त्यामुळे. आणि जरी पॉझिटिव्ह मध्ये आणि हो जरी समजलं. निगेटिव्ह नंबर असले, पुढे एक्झाम्पल घेणारच आहे मी. जरी निगेटिव्ह नंबर असले -1 -2, आता ते हे सोडा, पॉझिटिव्ह नंबर सोडा, -1 -2 -3 -4 हे जरी नंबर असले तर त्यातला सुप्रीमम पॉईंट कोणता येणार,
आपल्याकडे सिक्वेन्स आहे -1 -2 -3 -4 -5 अप टू सॉन. त्यातला सुप्रीमम पॉईंट कोणता येणार? सुप्रीमम काय येतोय? हॅलो, -1 बाकीच्यांना पण विचारते काय? -1 हा काय येतोय? आपला सुप्रीमम येतोय ना. हा सुप्रीमम. हा हो मिस. मायनस इन्फिनिटीकडे जाऊ शकत नाही. तो आपला इन्फिमम येतोय मायनस इन्फिनिटी. समजलं का? पण यूज केला जातं. त्यामुळे कन्फ्युज होऊ नका. कुठं काय यूज हा केलं मिस. जातं आणि कुठं काय केलं जातं ते लक्षात ठेवा. अभ्यास केला डेलीचा डेली तर नाही अवघड जाणार. पण जर अभ्यास नाही केला, स्टडी नाही केला तर मग बघा. अजून फास्ट मध्ये घेते का मी? स्पीड मध्ये होते अजून? हॅलो, हो मॅम, तुम्ही फास्ट बोलताय. हो मिस. ओके, बोलते स्पीड मध्ये. सांगत जावा ज्यावेळेस मला स्पीड मध्ये होत असेल ना त्यावेळेस सांगत जावा. नाही मग पॉइंट समजत नाही. आणि अभ्यास करताना जरा व्यवस्थित करा ना. तुम्हाला फक्त क्वेश्चन दिलेत ओपन बुक टेस्टचे, पण ते कसं काय आलं काहीच बघायचं नाही. त्याच्या जरा मागचा पण पॉईंट बघायचा, पुढचा पण पॉईंट बघायचा आणि कसं येतंय ते चेक करायचं. ओपन बुक टेस्टचे क्वेश्चन कशाला देतो तुम्हाला? तुम्ही जरी स्टडी केला तरी तुम्हाला ते समजलं पाहिजे, असं पाहिजे ना. आपले क्वेश्चन दिलेत, लिहिलेत, पण आता सबमिट करायला सांगितलं त्याच टायमिंग पर्यंत सबमिट करून लिहून द्या ना. पण परत चेक करा ना आपण काय लिहिलंय आणि कशासाठी काय लिहिलंय. आपलं लिहिला सांगितलंय, दिलंय, झालं. आणि हे ऍबसेंट नंबर खूप सारे 144 कोण आहे? हा, 2 लेक्चरला नव्हतं लास्ट. असे खूप जण आहेत, एका लेक्चरला असतात, एका लेक्चरला नसतात. आणि तो 119 नंबर आहे, तो तर अजिबातच लेक्चरला नसतो. फर्स्ट लेक्चरला माळी कोणतरी आहे बघा. हॅलो, हा बोला ना. हा मिस, क्लासरूमला आहेत ना, मी फर्स्ट युनिटच्या नोट्स सेंड केल्यात. केलेत का? ओके, चालेल, मी चेक हा करते. धनश्री कुंभार ना? हा हा चालेल, मी करते चेक. अजून कोणी केलेत? मी स्वतः सॅटरडे तुमची रेग्युलर टेस्ट होणार आहे ना, हा, ती फर्स्ट युनिट वरच असणार ते सिक्वेन्स वर पण. बघू आता मी ते सांगते तुम्हाला. तसा मेसेज करेन कुणाला तरी एकाला. ओके. हा,
हॅलो. Am I audible? हो सर. Yes, With the sir. screen, blackboard. ब्लॅकबोर्ड वरचं दिसतंय लिहिलेलं? नाही सर. नाही सर. नाही सर. नाही सर. वेट. कुठं राहिले? काहीच दिसत नाहीये का ब्लॅकबोर्ड वरचा? हॅलो. आवाज येतोय का? हो सर. Okay, our next point is nothing but the three parameter Weibull distribution. But before we have to starting the three parameter Weibull distribution in your semester fifth, you have to study the Weibull distribution. Okay. So who can tell me the or define the Weibull distribution? Yes.
कोण सांग Hello. काय आहे वेबल डिस्ट्रीब्यूशन? कोण डिफाइन करेल? Hello. What is the PDF of Weibull distribution? F of x is equal Beta to upon alpha. beta upon F of alpha x and x Beta upon alpha upon is equal beta to upon alpha is alpha. equals to 1. एकाने कोणीतरी सांगा. f of बीटा x upon is equal alpha x upon alpha raised to beta minus 1 exponential e raised to minus x upon alpha raised to beta and range x is greater than 0, alpha and beta is greater than 0. If x follows Weibull distribution with parameter alpha beta, then f of x is equal to beta upon alpha, x upon alpha raised to Alpha beta minus minus 1. 1 Then e raised to minus X upon alpha raised to beta. raised to beta. x upon alpha raised to beta or x upon beta raised to x upon beta raised to alpha, x upon alpha X upon alpha raised to beta. x upon alpha raised to X upon alpha raised to beta. beta. For x is greater than or equal to 0 and alpha beta greater than 0. Okay. ब्लर दिसतंय ब्लॅकबोर्ड वरचं? नाही. नाही सर. हो सर. क्लिअर दिसतंय? क्लिअर दिसते. क्लिअर दिसतंय सर. Okay, ठीक आहे, very good. So this is the PDF of the Weibull distribution. Then what is the expected value of x of Weibull distribution? What is the expected value of Weibull distribution? That is the mean of Weibull distribution. Alpha Alpha into into gamma of 1 by beta plus 1. Alpha into 1 upon beta factorial. 1 upon beta factorial. Alpha into gamma 1 upon beta plus 1. Alpha into gamma of 1 upon beta plus 1. And what is the value of variance?
अल्फा स्क्वेअर अल्फा स्क्वेअर ब्रॅकेट मध्ये sorry, and variance of x is equal to, what is the value of variance of x? अल्फा स्क्वेअर ब्रॅकेट मध्ये गॅमा 2 अपॉन बीटा प्लस 1 अल्फा स्क्वेअर इंटू ब्रॅकेट मध्ये गॅमा 2 अपॉन बीटा प्लस 1 मायनस ब्रॅकेट मध्ये गॅमा 1 अपॉन बीटा प्लस 1 होल ब्रॅकेट 2 अपॉन बीटा प्लस 1. हा पुढे बीटा प्लस 1 नाही 2 अपॉन बीटा सेपरेट प्लस 1 2 अपॉन बीटा प्लस 1 हा मायनस मायनस ब्रॅकेट मध्ये हा गॅमा 1 अपॉन बीटा प्लस 1 गॅमा 1 अपॉन बीटा सेपरेट प्लस 1 हा ब्रॅकेटचा स्क्वेअर आणि ब्रॅकेट कम्प्लीट. बरोबर आहे का? Okay, so this is the variance. Then what is its distribution function? That is fx of x is equal to, what is the distribution function of Weibull distribution? 1 minus exponential of minus x by alpha raised to beta. One minus exponential of minus x by alpha minus x by alpha bracket raised to beta. raised to beta. to beta. Okay, so this is the Weibull distribution. In case of, we have to considering the two parameters, that is alpha and beta. Okay, so in the given parameter, which is a scale parameter and which is a shape parameter? Alpha is the scale parameter and beta is the shape parameter. Alpha is the scale parameter. नाही अल्फा शेप पॅरामीटर and बीटा स्केल पॅरामीटर. Alpha is the scale parameter and beta is the shape. Alpha scale parameter, beta shape parameter. Confusion होता है? अल्फा शेप पॅरामीटर and बीटा स्केल पॅरामीटर. हाँ? अल्फा स्केल पॅरामीटर असतं. सगळ्यांचं बरोबर आहे का ते? अजून कोण बीटा confusion शेप मध्ये आहे? पॅरामीटर असतं. Beta shape parameter, alpha scale parameter. Okay, so here alpha is nothing but the scale parameter and beta is nothing but the our shape parameter. Okay, so this is the Weibull distribution in case of two parameters. So now we have to consider the three parameter Weibull distribution. So how to define the three parameter Weibull distribution? So here, so this is a continuous distribution. Okay, let सर क्लिअर नाही दिसत आहे.
क्लिअर दिसत नाहीये? नाही. आता सर थोडा वर दिसतंय. कॅमेरा घ्या. let x be a continuous random variable and it said to follow Weibull distribution with three parameters, that is, consider A, B and C. Then its PDF is given by f of x is equal to C upon B. F of x is equal to C upon B into x minus a divided by b raised to c minus 1 into exponential of x minus a divided by b raised to c for all values x greater than or equal to 0 and a, b, c are strictly greater than 0 and equal to 0 otherwise. Okay, so it is the PDF, that is for the given the parameter 3 a, b, c upon b into x minus a divided by b raised to c minus 1 into exponential of minus x minus a divided by b raised to c. So here a, b and c. So it is ABC. ABC काय असतील, जसं आता मागाशी याच्यामध्ये आपण काय सांगितलं की अल्फा इज नथिंग बट दी स्केल पॅरामीटर अँड बीटा इज नथिंग बट दी शेप पॅरामीटर. ओके, मग तसं आता याच्यामध्ये तीन पॅरामीटर्स आहेत ए, बी अँड सी. So what is A, what is B and what is C? A location parameter, B scale parameter and C shape parameter. Very good. A is nothing but the location parameter. B is nothing but scale parameter and C is nothing but the shape parameter. Okay, so this is called as the Weibull distribution, that is it is denoted by x is continuous random variable and it's said to follow Weibull distribution with parameter a, b and c. Okay, so this is the notation to the given defined Weibull distribution. Okay, understand? हाँ सर. There are three formats for the defining the two parameter Weibull distribution and again three formats for defining the one parameter Weibull distribution. Okay, मग आता त्याच्यामध्ये काय आहे की सपोज आता इथं आपण काय घेतलेलं आहे की थ्री पॅरामीटर दॅट इज ए, बी, सी. ओके, मग आता त्याच्यामध्ये डिफाइन करत असताना एबीसी हे जे घेतलेले आहेत
त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं की 3 फॉर्मॅट्स ऑफ 2 पॅरामीटर वेबल डिस्ट्रीब्युशन अँड 3 फॉर्मॅट्स फॉर 1 पॅरामीटर वेबल डिस्ट्रीब्युशन. मग त्याच्यामध्ये कॉम्बिनेशन घेत असताना काय दॅट इज इफ वी सबस्टिट्यूट द व्हॅल्यू ऑफ 1 पॅरामीटर इज इक्वल टू 1. That is, if we have to considering the 3 parameters A, B, C, so 3 formats for 2 parameter. 3 formats for 2 parameter. That is, for if we substitute the first value A, B, 1, A, 1, C, 1, B, C. Okay. And similarly for 3 formats for 1 parameter, that is A, 1, 1, then A, 1, B, 1, 1, 1, C. Okay. So here 2 parameter AB, here AC, and here BC, and here 1 parameter is A, B, and C. Okay. So this is nothing but the 3 formats for 2 parameters and 3 formats for 1 parameter. Okay. Then we can find the distribution function of the given 3 parameter Weibull distribution. So how to obtain the 3 parameter distribution function of 3 parameter Weibull distribution? Yes, you can find the distribution function. Yes. Hello. Can you find the distribution function of given 3 parameter Weibull distribution? Yes or no? I have asked you question. Please give me answer. So what are the steps to find the distribution function of any given PDF or PMS? Yes. So here X follows Weibull distribution with the 3 parameter A, B, C. Then its PDF is given by C by B into X minus A divided by B raised to C minus 1 into exponential of minus X minus A divided by B raised to C. Then how to find the distribution function of the given PDF? इंटिग्रेशन घ्यायचं ना. Okay. So here we can find the CDF as, that is, we have to consider fx of u. So here we have to consider fx of u. So what is the value of fx of u is equal to probability of x is less than or equal to x. Okay. So which is equal to integration over
What is the range of the given PDF 0 to x. for the 0 to X. X. 0 to x f of x dx. Okay. Here we have to considering the effects of u. So we have to considering equal to integration over 0 to x c by b. If we replace x by u, therefore u minus a divided by b raised to c minus 1 into exponential of minus u minus a divided by b raised to c into du. Okay. So now let us consider the one adjustment, that is if we substituting the value as u minus a divided by b equal to t. Substitute u minus a divided by b raised to c equal to t. So how to obtaining the value of, if we substitute the value of u minus a divided by b raised to c equal to t, if we transform the variable u to t, then if we have to find the value of also du. Okay. Therefore, this implies that u minus a divided by b is equal to, what is the value of u minus a divided by b? Yes. What is T the raised value to of u minus T t raised to 1 by t raised to 1 by c? Okay. Then, so this implies that u is equal to a plus b into t raised to 1 by c. Okay. Then differentiating with respect to t. So du by dt is equal to, so what is the du by dt? What is the derivative of this quantity? If we differentiating with respect to t, yes, what is the derivative of this function a plus b into t raised to 1 by c? b by c t raised to 1 by c minus 1. Yes, yes, once again repeat. B by C t raised to 1 by t minus 1. B by c t raised to 1 by c minus 1. Okay. That is, the value of du is equal to b by c into t raised to 1 by c minus 1 into dt. Okay. If we have to transform the variable u to t, then range is also changed. Okay. So what is the range? What is the range?
0 to u minus a upon b. 0 to u minus a upon b. Therefore, the range of the given that is 0 is less than or equal to t is less than or equal to, that is if we replacing by u, that is we have to replacing by x minus a divided by b raised to c. Okay. Therefore, the range of the t is 0 to x minus a divided by b raised to c. Therefore, the distribution function, if we have to transform, that is fx of here we have to considering x, and then we have to substitute the u minus therefore fx of, आता इथं काय झालेलं आहे, चेंज झालेला आहे. therefore fx of u is equal to काय त्याची रेंज, therefore integration over 0 to x minus a divided by b raised to c, c by b into, here we have to u minus a divided by b, त्याची व्हॅल्यू काय ते, that is u minus a divided by b is equal to t raised to 1 upon c. Therefore, if can replace by, that is t raised to 1 by c raised to c minus 1. क्लियर दिसतंय ना. And e raised to minus t, and what is the value of du, that is b by c t raised to 1 by c minus 1 into dt. Okay, मी आता इकडचा पुसतो. मग आता याच्यामध्ये कॅन्सल काय होतंय बघा, त्या टर्म मध्ये सी ला सी कॅन्सल होईल, बी ला बी कॅन्सल होईल. ओके, जर समजा आपण आता ह्या सी मायनस 1 ने जर आतमध्ये किंवा ह्या 1 टी रेस टू 1 बाय सी ने इथं मल्टिप्लाय केलं तर तो काय होईल, ती टर्म काय होत राहते शिल्लक, -1 t raised to -1. Therefore, fx of u is equal to integration over 0 to x minus a divided by b raised to c into e raised to minus t raised to 1 by c न जर समजा आपण मल्टिप्लाय केलं, that is power c minus 1 by c, that is 1 minus 1 by c होत आहे. -1 कसा शिल्लक राहील रे, परत जर समजा तो घेतला तर प्लस 1 by c, आणि म्हणजे आता हा डिनॉमिनेटर सेम झालेला आहे.
बरोबर आहे. तो कॅन्सलच पूर्ण टी ची टर्म ही पूर्ण कॅन्सलच होते ना. हो सर. कॅन्सल होत टी ची टर्म पूर्ण कॅन्सलच होते. बघा जर समजा आपण तो एक्सपोनंट जर आपण घेतला कन्सिडर केला पॉवर त्याची, तर हा काय होणार आहे सी अपॉन सी मायनस 1/c म्हणजे थोडक्यात तो काय होणार आहे 1 मायनस 1/c. आता त्याचा बेस सेम आहे, बेस सेम असल्यानंतर पॉवरची काय होते ऍडिशन होते आणि तो प्लस 1/c मायनस 1 इकडे टी रेज टू 1 मायनस 1/c प्लस 1/c मायनस 1 म्हणजे ह्या प्लस 1 ला हा मायनस 1 कॅन्सल झाला, प्लस 1/c ला हा मायनस 1/c ला हा प्लस 1/c कॅन्सल झाला. म्हणजे राहतोय काय फक्त तर टी रेज टू 0 दॅट इज 1. देअरफॉर म्हणजे फक्त त्याच्यामध्ये टर्म कोणती शिल्लक राहते ई रेज टू मायनस टी इंटू dt. Therefore, so which is equal to, so it is the integration of e raised to minus t, integration of e raised to minus t, that is minus e raised to minus t integration over 0 to x minus a divided by b raised to c. So is equal to minus e raised to minus, सर नीट नाही दिसत आहे इकडचं साईडचं. आता दिसतंय. हा हो. सो इक्वल टू हे मायनस मी बाहेर काढतो ई रेस टू मायनस x मायनस a डिवायडेड बाय b रेस टू c minus e raised to minus 0, that is this is considered as 0. So is equal to e raised to 0 काय होईल 1. ओके आणि ह्या मायनस नाथ मध्ये मल्टिप्लाय केल्यानंतर फर्स्ट टर्म निगेटिव्ह होईल आणि ही टर्म काय होईल पॉझिटिव्ह होईल. ओके म्हणजे इथं प्लस 1 येईल. therefore it can be written in the form of 1 minus e raised to minus x minus a divided by b raised to c. Okay, therefore this is nothing but the distribution function of the 3 parameter Weibull distribution. Okay, so this is the final or required distribution function of the given 3 parameter Weibull distribution. समजलंय का? हो सर. काय डाऊट त्याच्यामध्ये? तर ती टी ची टर्म परत सांगा ना कशी कॅन्सल झाली. टी ची टर्म हे बाकीचं पुसलं तर चालेल का? हो. बघा आता याच्यामध्ये ती टर्म काय आलेली आहे इकडं मी परत लिहितो टी रेज टू 1/c रेज टू c मायनस 1 आहे बरोबर. टी रेज टू 1/c रेज टू c मायनस 1 आणि ती टर्म काय आहे टी रेज टू 1/c मायनस 1 इथं ही जी टर्म घेतलेली आहे. ओके आता पॉवर मध्ये काय होतं की पॉवर मध्ये जर पॉवर असेल तर त्यांचं काय होतं मल्टिप्लिकेशन होतं. ह्या पॉवरनं काय केलं मल्टिप्लाय केलं म्हणजे थोडक्यात ते काय झालं टी रेज टू c मायनस 1 डिवायडेड बाय c इंटू हे टी रेज टू 1/c मायनस 1. ओके आता याच्यामध्ये c हा डिनॉमिनेटर सिंगल आहे आणि न्यूमरेटर मध्ये दोन टर्म आहेत एक c आणि दुसरी -1. मग ते डिनॉमिनेटर न्यूमरेटर काय केला सेपरेट केला. मग c/c काय येईल
that is 1 minus 1 by c into t raised to 1 by c minus 1. ओके, आता ह्या दोन्ही टर्म मध्ये जर बघितलं तर दोन्ही टर्मचा बेस जो आहे तो काय आहे, सेम आहे. ओके, that is here t raised to 1 minus 1 by c, t raised to 1 by c minus 1. ओके, therefore मग जर बेस जर सेम असेल तर पॉवरची काय होते, ऍडिशन होते. therefore t raised to 1 minus 1 by c plus 1 by c minus 1. मग ह्या 1 ला हा 1 कॅन्सल झाला, minus 1 by c ला plus 1 by c कॅन्सल झाला, so is equal to t raised to 0 which is equal to 1. समजलं का? हो सर. Now in your semester 4 you can also discuss the point that is the transformation of the random variable. That is, if we transform the variable x to variable u or v, then we have to use the transformation method. Okay, so before we have to starting the transformation method, here we have to given the one theorem, so which is called as probability integral transformation. Probability integral transformation. Okay, so what is the statement? Let x be a random variable. Let x be a continuous random variable with continuous distribution function. With continuous distribution function. Then that is continuous distribution function f. Then f has uniform distribution. Then f has uniform distribution over the closed interval 0, 1. Over the closed interval 0, 1. Okay, let x be a continuous random variable with continuous distribution function f. Then f has uniform distribution over the closed interval 0, 1. Or it can be defined in another form. X have continuous distribution function. Let x have continuous distribution function f of x, or simply it can be written as f, define random variable y.
define random variable y such that y is equal to f of x. Let x have continuous distribution function f. Define random variable y such that y is equal to f of x. Then y has uniform distribution over the closed interval 0 1. Then y has uniform distribution over the closed interval 0 1. Okay, therefore probability of y is less than or equal to y is equal to 1. So by that is 0 is less than or equal to y is less than or equal to 1 because of y has uniform distribution over the closed interval 0 1. So if we have to drawing the sketch, okay, so if we have to considering the y is equal to f of x, then here we have to consider f sorry, x is equal to f inverse of y. Therefore, if we have to taking the values of x on corresponding to x axis and here y, that is here we have to considering the f of x. Okay, so here we have to, therefore we have to obtaining the nature of curve, that is the non-decreasing, that is increasing. Okay, so this is the total statement of the given probability integral transformation. Okay, that is we have to prove that the distribution function have uniform distribution over the interval 0 1. काय करायचं आपल्याला ते प्रूव्ह करायचंय. ठीक आहे, हे झाले का लिहून? हो सर. तुम्ही नोट्स काय करताय, सांगत असताना एक्सप्लेन करत असताना लिहून घेताय की काय करताय? हॅलो, एक्सप्लेन करतानाच लिहून घेते मी. सर्वजण लिहून घेतो. Very good. So now we can discuss the proof of the given theorem. Let x be a random variable with CD of f. Let x be a random variable with CD of f of x. आवाज अजिबात येता कामा नये सांगतोय. Define y is equal to f of x. Define y is equal to f of x. Okay, here if x is a random variable, if x is a random variable, then f of x is also random variable. Here x is random variable, then f of x is also random variable. Therefore, we can define the another variable or another function, that is g of y is equal to probability of y is less than or equal to 1. तुम्हाला एकदा सांगितलेली सूचना कळत नाही का रे?
बाहेर आवाज अजिबात येता कामा नये नाहीतर एकाची पण एक्झाम घेतली जाणार नाही. राहिलेले पलीकडे ह्याच्यामध्ये जाऊ दे. Here we can define the g of y is equal to probability of y is less than or equal to y. So what is the value of y is equal to, so here we have to considering y is equal to f of x. Therefore probability of f of x is less than or equal to y. So that is probability of x is less than or equal to f inverse y. Probability of x is less than or equal to f inverse y. Okay, so f is so what is the inverse exist? When the inverse is exist, that is जे डायरेक्ट आता इथे लिहित असताना if we have to define the g of y is equal to probability of x is less than or equal to f inverse y, then at which condition, that is f is continuous strictly and non-decreasing. Here since f is strictly continuous and non-decreasing, therefore its inverse exists. Therefore g of y is equal to probability of x is less than or equal to f inverse y. Okay, therefore g of y is equal to, म्हणजे आपण ज्यावेळेस एखादा डिस्ट्रीब्यूशन फंक्शन डिफाइन करत असताना आपण ते कसं करतो, प्रोबॅबिलिटी ऑफ y इज लेस दॅन ऑर इक्वल टू y, दॅट इज g ऑफ y. आता हे इनवर्स फंक्शन आलेलं आहे, दॅट इज x लेस दॅन ऑर इक्वल टू f इनवर्स ऑफ y. म्हणजे ते कसं डिफाइन करू शकतो, डिस्ट्रीब्यूशन फंक्शन f इनवर्स ऑफ y. ओके, समजतंय का? g of y is equal to f of f inverse of y. म्हणजे थोडक्यात या इनवर्स फंक्शनचं काय असणार आहे, ते डिस्ट्रीब्यूशन फंक्शन असणार आहे. ओके, दॅट इज g of y is equal to f of f inverse y. मग f inverse y ची व्हॅल्यू काय आहे? therefore f inverse y is equal to, if we have to considering, ह्याच्यावरून काय येईल, so which is equal to inverse distribution function. So here we have to f and f inverse cancel. Here f and f inverse is cancelled. Therefore g of y is equal to y. Here f and f inverse is cancelled. Therefore g of y is equal to y. Okay, इथपर्यंत कोणाला काय डाऊट? Hello? No, sir. So clear all the concept, all the steps. Oh, sir. Once again ask you, no any doubt? Shall we proceed in the next step? हो सर. Okay. So therefore probability of y is less than or equal to y is equal to y. म्हणजे त्या स्टेप नंतर if we considering the probability of y is less than or equal to y equal to y. Okay. So what is the range of y? That is 0 to 1. So here after this step we have to considering the probability of y is less than or equal to y equal to 0 for all the values of y which is less than 0. All the values of y which is less than or equal less than 0. So equal to y for the values of y is lies between 0 to 1. That is y is lies between
0 to 1 because of if you have to given the probability of जाता जी याच्या अगोदरची स्टेप जी होती probability of y is less than or equal to y ती कधी होती that is y is lies between 0 to 1 and equal to 1 for all the values which is greater than or equal to 1 all the values of y that is greater than or equal to 1 therefore if we taking the ज्यावेळेस आपण डिस्ट्रीब्युशन फंक्शन वरून ज्यावेळेस आपण हे फाइंड आउट करतो काय डेन्सिटी फंक्शन त्यावेळेस आपण काय करतो तर त्याचा डेरिव्हेटिव्ह कन्सिडर करतो सो इफ वी हॅव टू डिफरन्शिएट सो दिस इज कन्सिडर ॲज f of y is equal to so this is considered as f of y is equal to probability of y is less than or equal to if we have to differentiating then it gets the pdf of y so which is equal to pdf of y so which is equal to 0 चा डेरिव्हेटिव्ह काय येईल 0 येईल therefore equal to y चा डेरिव्हेटिव्ह with respect to y 1 and for that is y is less than or equal to 0 y is less than 0 equal to 0 greater than or equal to 1 so and for 0 to 1 the value is 1 therefore 0 is less than or equal to y is less than or equal to 1 so y is considering the only two values that is 0 or 1 that is for the interval y is lies between 0 to 1 f of y is equal to 1 hence the given range of the given density function is 0 to 1 therefore y follows uniform distribution over the interval 0 1 here y has uniform distribution over the interval 0 1 so this is the required proof of the given probability integral transformation theorem okay understand Yes, sir. any doubt hello बोला समजलं सर. okay wait 2 minutes I can give the present हेच आहे ना प्रेझेंट नंबर चेंज केला का हे का सुरू आहे का तुम्ही हो roll number 101 Present, sir. 102 Present, sir. 103 Present, sir. 4 Present, sir. नक्की कोणाचा आहे नंबर 105 Present, sir. 6 Present, sir. 7 Present, sir. 8 Present, sir. 9 Present, sir. 10 Present, sir. 11 Present, sir. 12 13 Present, sir. 14 Present, sir. 15 Present, sir. 16 Present, sir. 17 Present, sir. 18 Present, sir.
18, Present, sir. 19, 20, Present, sir. 21, Present, sir. 22, Present, sir. 23, Present, sir. 24, Present, sir. 25, Present, sir. 26, Present, sir. 27, Present, sir. 28, Present, sir. 29, Present, sir. 30, 30, 31, Present, sir. 32, Present, sir. 33, Present, sir. 34, Present, sir. 35, Present, sir. 36, 36, 37, Present, sir. 37. 38, Present, sir. 39, Present, sir. 40, Present, sir. 41, Present, sir. 42, Present, sir. 43, 43, 44, Present, sir. कोण आहे रे 44? अब्सेंटी आहे बरं का बऱ्यापैकी. श्रीकांत. जरा 2 मिनिटासाठी कॅमेरे सर्वजणी चालू करा. एक सूचना सांगायची. अटेंडन्स आली याचा अर्थ लेफ्ट व्हायला सांगितलेलं नाहीये. चला, एवढा वेळ असतो का कॅमेरे चालू करायला? मग असे कॅमेरे चालू करायच्या अगोदरच प्रेझेंटी नाही घ्यायला पाहिजे. जोनचे कॅमेरे चालू नाहीत त्यांच्या अब्सेंटी. अजूनही मांडू शकतो. चला लवकर. अरे नुसतं त्या कॅमेऱ्याच्या याच्यावरती क्लिक करायला एवढा वेळ लागतो का? हा, नाव घ्यायला मला लावू नका. मग परत नाव घेतलं की मग इन्स्टंट वाटतं, हे की नाही? पहिल्यांदा आतापर्यंत झालेल्या टॉपिक मध्ये किंवा पॉइंट मध्ये कोणाला काही डाऊट आहेत का? बोला पटकन. सर पहिले 2 लेक्चर झाले ना त्यावेळेस जर लगेच होतो त्यामुळे नोट्स करताना जरा प्रॉब्लेम झाला. म्हणजे ऍक्च्युअल सिलेबसला स्टार्ट केलेलं असताना की बेसिक जे घेतलेलं आहे त्याचं? नाही, बेसिकच समजू शकतो कारण ते झालेले त्यामुळे आम्ही पण लिहू शकतो, पण ते आता सिलेबसला स्टार्ट करताना त्यावेळेस आणि आता पण सर बोर्डवरती मधून अजून क्लिअर दिसतं. जॉर्डन डिकम्पोजिशन वापरून त्याचं कंटिन्युअस आणि डिस्क्रीट डिस्ट्रीब्युशन फंक्शन कसं फाइंड आउट करायचं त्याच्याशी रिलेटेड. हो ते. आणि आजचं पण सर आत्ता नीट दिसतंय, अगोदर स्टार्टिंगला दिसत नव्हतं. म्हणजे हा प्रॉब्लेम फक्त मलाच नेटवर्कमुळे आहे की बाकीच्यांना माहित नाही, पण मला तर दिसत नव्हतं. नाही, जर तुमचं नेटवर्क कनेक्शन जर स्ट्रॉंग असेल का नाही तर तो प्रॉब्लेम आहे ना. जर समजा नेटवर्क कनेक्शन जर मध्ये मध्ये जर जात असेल तर ते ब्लर दिसू शकतं. सर तुम्ही नोटबुक वरती नाही का घेऊ शकत, म्हणजे जे तुम्ही आता शिकवताय ते?
हा थांब, तेच सूचना सांगायचे त्यासाठी म्हणून तर तुम्हाला कॅमेरे चालू करायला सांगितलेले आहेत. मला फक्त काउंट पाहिजे होता की प्रॉपरचे किती आहेत आणि लांबचे किती आहेत बाहेरचे. तसं नाही तर मला सांगू शकत तुम्ही. सर्वांसाठी आनंदाची बातमी अशी आहे की येत्या सोमवारपासून आपण ऑफलाईन लेक्चर चालू करत आहोत. पंधरा तारखेपासून ना? लक्षात येते का? मंडे पासून का सर? हो सर आवाज ब्रेक 15 पासून ना? नाही, 8 तारीख. आज 4 तारीख आहे. आज आहे सर आवाज हा? ब्रेक होतोय. हॅलो, ह्या मंडे पासून का सर? येतोय का? होय का? आज 4 तारीख आहे. आज आहे गुरुवार, शुक्रवार 5, शनिवार 6, रविवार 7 आणि सोमवार 8. 8 तारखेपासून सर्वांचे ऑफलाईन लेक्चर चालू होतील. ऑनलाईन लेक्चर होणार नाही. त्याची सर्वांनी नोंद घ्यायची. म्हणजे खास करून जे बाहेरचे जे विद्यार्थी आहेत त्यांनी त्याप्रमाणे तयारीला लागा. लक्षात येतंय का? सोमवारपासून ऑनलाईन लेक्चर होणार नाही. इवन दो आपलं म्हणजे तुमच्या माहितीसाठी सांगायला काही हरकत नाहीये. इवन दो आपल्याच डिपार्टमेंटचे फक्त जे लेक्चर्स आहेत ते अजून चालू